तुमकां सगळ्यांक खबर आसा की सुप्रीम कोर्टाचो निर्णय राफेल डिलाच्या बाबतींत सुप्रीम कोर्टान जी काँग्रेसीन एलिगेशन केल्ली, बेछूट आरोप केल्ले, बिनबुडाचे आरोप केल्ले ते सर्वोच्च न्यायालयान आयज भायर मारिल्ले आसा। आणि तरी आसतना परत एक फावटी नाकाशिल्ले मुद्दे घेवन लोकांची फसवणूक करपाची आणि आपले राजकीय ध्येय साध्य करपा खातीर काँग्रेस पक्षान परत एक फावटी नेट लायिल्लो आसा। म्हणून एक फावटी सुप्रीम कोर्टाचो व सर्वोच्च न्यायालयाचो निकालय मान्य करपा सारकी न करपा सारकी अशी बुद्धी ही काँग्रेसीक आयिल्ली आसा। म्हणूनच आयज संपूर्ण भारतभर भारतीय जनता पार्टीन जवळ 70 ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतिल्ली आसात आणि खरें कितें फट कितें, सर्वोच्च न्यायालयाचो निकाल कितें, काँग्रेसची मागणी कितें हाचेर सविस्तर माहिती दिवपा खातीर आयची ही प्रेस कॉन्फरन्स घेतात। आणि आमचे मदीं आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे माननीय डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, राज्यसभेचे खासदार आज खास गोंयांत आयिल्ले आसात। किमतीच्या बाबतीत म्हटलं असेल की यात काही गैर नाही, तर मी त्यावर बोलण्याची काही गरज नसते। 5 राज्यांच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये 3 राज्यांमध्ये तर सत्ता बदल झाले, तुमची सत्ता होती भाजपाची ती गेली। आपला राहुल गांधी किंवा काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांनी राफेल मुद्दा प्रचाराचा मोठा मुद्दा केला होता आणि त्यामुळे या राफेल मुद्द्यामुळे ह्या सत्ता 3 राज्यामध्ये काही परिणाम झाला काय? असं घाईघाईने निष्कर्ष काढण्याचं काही कारण नाही, परंतु त्यांची जी पोटदुखी आहे, इफ आय मे यूज दिस टर्म, ती याकरता आहे की हे सरकार आल्यानंतर केवळ संरक्षण खात्याच्या संदर्भात नाही पण सर्वच खात्यांच्या संदर्भात, आणि दिल्लीत आपण कोणी येत असाल तर आपल्याला याची जाणीव होईल की शास्त्री भवन, नॉर्थ ब्लॉक, साऊथ ब्लॉक या ठिकाणी जी दलालांचा सुळसुळाट झालेला होता तो थांबलेला आहे। आता दलालांना हे माहिती आहे की मी तुमचं काम करून देतो, मी फाईल सरकवून देतो, मी साहेबांची सही आणून देतो, या पद्धतीने या सरकारमध्ये काम चालत नाही। आणि त्यामुळे ज्यांचे हितसंबंध दुखावले गेले, पीपल दोज who were indulging in all kinds of nefarious things, their vested interests have now been hurt, and these people, I believe, are trying to help the principal opposition party, and the principal opposition party is just incapable of understanding as to how a government can survive without a scam, because their history is very clear and it is before all of us. Every other government त्यांच्या भ्रष्टाचाराच्या इतिहासाची सुरुवात श्रीमती इंदिरा गांधींच्या काळापासून होते, ज्यावेळी तुलमोहन राम प्रकरण झालं, नगरवाला प्रकरण झालं, पुढे बोफोर्स प्रकरण झालं, नरसिंहराव यांच्या काळामध्ये कशा पद्धतीने खासदारांची खरेदी विक्री आणि झारखंडच्या खासदारांच्या संदर्भातला घोटाळा झाला ते आपण जाणतो। आणि मनमोहन सिंग सरकारच्या काळात तर एक मालिकाच होती, 2G 3G पासून कॉमनवेल्थ गेम्स पर्यंत सर्व विषयात भ्रष्टाचार झाला। आणि त्यामुळे भ्रष्टाचार विहीन किंवा स्कॅम फ्री असं गव्हर्नमेंट चालूच कसं शकतं हे कोडं त्यांना सुटलेलं नाही। अँड देअरफॉर दे आर ट्राइंग टू क्रिएट अन ॲटमॉस्फिअर दॅट व्हाईल वी इंडल्ज इन करप्शन, अदर गव्हर्नमेंट्स ऑल्सो डू इंडल्ज इन करप्शन. दिस इज द रियल स्टमक एक, इफ आय मे से इट. सरकारचा जो अहवाल सादर केला होता सर्वोच्च न्यायालयाने की या टीमच्या संदर्भात चौकशी पीएससी आणि सीएजी कडनं झालेली आहे आणि त्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयाने आपला तो निवाडा दिला. आता सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यात जेव्हा त्याचा उल्लेख झाला की या संबंधातली सगळी चर्चा पीएससी आणि सीएजी मध्ये झालेली आहे, ती मुळात झालीच नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे आता सरकारनं जे निकालपत्रात दुरुस्ती करण्यासंदर्भात जे ऍफिडेव्हिट दिलेलं आहे त्याचा काही निकालावरती परिणाम होऊ शकतो का, आणि ही ग्रॅव्हिटिकल मिस्टेक नेमकी काय घडली सांगतो. इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की these reports are a property or they are seen, that means they are routinely seen by the public accounts committee. They are presented to the public accounts. CAG चे रिपोर्ट्स हे पब्लिक अकाउंट्स कमिटीकडे जातात. ठीक आहे, आम्ही ठरवलं नाही, हे पहिल्यापासून संविधानामध्ये आहे.
and therefore we were making a statement of fact that while the CAG report is there, which is a redacted report, not all the portions are in public domain because it's a solemn agreement with the government, and we have agreed already, and this is not the first time that this kind of agreements have happened, that we will not deal with the cost aspect of it publicly. याचं कारण कॉम्पिटिटिव्ह प्राइसेस असतात, एका देशाला एका किमतीने देतात, दुसऱ्या देशाला दुसऱ्या किमतीने देतात, कारण त्यांच्या बाजारावरती त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून आम्ही केवळ सुप्रीम कोर्टाला आपल्या सरकारने केवळ एवढंच सांगितलेलं आहे की while the CAG has been informed and CAG has given its report and it becomes a part of the PAC proceedings, and PAC proceedings are a public document. This is a statement of fact. We were trying to explain the procedure as to how does it happen. कोर्टाने असं गृहीत धरलं की हे झालेलं आहे, आम्ही हे होतं आहे असं म्हणत होतो, त्यांनी त्याचं झालेलं आहे असा अर्थ लावला, विच इज रॉंग. ते होतं हे उघडच आहे, पण झालेलं नाही आहे. कोर्टाला चुकीच्या पद्धतीने नाही, दिस इज नो, दिस इज ए रॉंग इंटरप्रिटेशन ऑफ बाय द कोर्ट, अनफॉर्च्युनेटली.